Hello friends, I am Jayant Ingale and you are watching my YouTube channel JP English Academy by Jayant Ingale. Dear friends, today we are going to learn the last part of the lesson Around the World in 80 Days. मित्रांनो, या लेसनचे पहिले 4 भाग आपण बघितलेले आहेत. आज आपण या लेसनमधील असलेला चॅप्टर नंबर 37 बघणार आहोत. मित्रांनो, हा चॅप्टर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर मी बनवलेले पार्ट नंबर 1, 2, 3 आणि 4 हे बघणे अत्यंत गरजेचे आहे. पार्ट नंबर 4 मध्ये आपण मिस्टर फॉगने त्याच्या रिफॉर्म क्लबमधील असलेल्या 5 मित्रांची जी पैज लावलेली होती त्या 5 मित्रांबद्दलची माहिती दिलेली आहे. हे 5ही मित्र रिफॉर्म क्लबमध्ये मिस्टर फॉगची परतण्याची वाट बघत असतात. तो दिवस असतो 80वा आणि अवघे काही मिनिटे बाकी असतात. यामध्ये त्यांना असं वाटत असते की मिस्टर फॉग हा आता हरलेला आहे. त्याने त्याची जगभ्रमंती करण्याची जी पैज लावलेली होती ते तो हरलेला आहे आणि तो अजूनही परतलेला नाही. म्हणून ते या आविर्भावात असतात की आपण जिंकलेलो आहोत. परंतु काही मित्रांच्या विनंतीनुसार किंवा सूचनेनुसार ते शेवटच्या कटकेपर्यंत वाट बघतात आणि चमत्कार घडावा तसा मिस्टर फॉग हा 60व्या सेकंदाला रिफॉर्म क्लबमध्ये हजर होतो. मित्रांनो, आपण इथपर्यंत आलेलो होतो. आता आपण पुढचा भाग बघूया. मित्रांनो, आपण पेज नंबर 198ला आलेलो होतो. चला तर सुरू करूया चॅप्टर नंबर 37. फर्स्ट लाईन, इन विच इट इज शोन दॅट फिलियास फॉग गेन्ड नथिंग बाय हिज टूर अराउंड द वर्ल्ड अनलेस इट वर हॅपीनेस. यस, Phileas Fogg in person. The reader will remember that at 5 minutes past 8 in the evening, about 5:20 after the arrival of the travelers in London, Passepartout had been sent by his master to engage the services of the Reverend Samuel Wilson in a certain marriage ceremony which was to take place the next day. वाचकांना आठवत असेल की संध्याकाळी 8:05 झालेले असताना लंडनमध्ये प्रवासी आल्यानंतर सुमारे 5:20 त्याच्या मालकाने पासपार्टआउटला दुसऱ्या दिवशी होणाऱ्या रेव्हरंड सॅम्युअल विल्सनच्या सेवेत एका लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी पाठवले होते. नेक्स्ट, विथ हिज हेअर इन डिसऑर्डर अँड विदाऊट हिज हॅट ही रॅन. विस्कळीत केस आणि टोपीशिवाय तो तिथून धावत गेला. पासपार्टआउट धावत गेला. पासपार्टआउट वेंट ऑन हिज एरंड एन्चांटेड. ही सून रीच्ड द क्लर्जीमन्स हाऊस बट फाउंड हिम नॉट ॲट होम. पासपार्टआउट प्रवासाला निघताना रमत गमत गेला. लवकरच तो त्या धर्मोपदेशकाच्या, क्लर्जीमन म्हणजे धर्मोपदेशक किंवा पुजारी, याच्या घरी पोहोचला, पण तो घरी नसल्याचं त्याला आढळलं. पासपार्टआउट वेटेड अ गुड 20 minutes अँड व्हेन ही लेफ्ट द रिव्हर्ड जेंटलमन इट वॉज 35 minutes past 8. पासपार्टआउटने त्याची चांगली 20 मिनिटे वाट बघितली आणि जेव्हा तो सज्जन माणूस तिथून जायला लागला, त्या माणसाचा निरोप त्याने घेतला, तेव्हा 8:35 उलटून गेलेली होती. But in what a state he was, with his hair in disorder, and without his hat, he ran along the street as never man was seen to run before, overturning passers-by, rushing over the sidewalk like a water spout. पण तो कोणत्या अवस्थेत होता? त्याचे केस विस्कळीत होते आणि टोपीशिवाय तो ज्याप्रमाणे रस्त्यावरून धावला यापूर्वी कधीही असे तो धावलेला नव्हता आणि तो समुद्रावरील वादळासारखा फुटपाथवरून धावत सुटला. तिथे एक शब्द आहे पासर्स बाय, म्हणजे फुटपाथवरून चालणारे. नेक्स्ट, इन 3 minutes ही वॉज इन सॅव्हिले रो अगेन अँड स्टॅगर्ड बॅक इन टू मिस्टर फॉग्स रूम. मित्रांनो, आपण आता पेज नंबर 199ला आलेलो आहेत. 3 मिनिटात तो पुन्हा सॅव्हिले रोमध्ये होता आणि तो पुन्हा
मिस्टर फॉगच्या खोलीत गेला. ही कुड नॉट स्पीक. त्याला बोलता येत नव्हतं. तो बोलू शकत नव्हता. नेक्स्ट, व्हॉट इज द मॅटर आस्क्ड मिस्टर फॉग. काय झालं मिस्टर फॉगने विचारलं. माय मास्टर गेस्ड पासपोर्ट आउट. मॅरिएज इम्पॉसिबल. माझ्या मालका पासपोर्ट आउटने मिस्टर फॉगला म्हटलेलं आहे. लग्न अशक्य आहे. इम्पॉसिबल. त्यावर मिस्टर फॉग म्हणतो अशक्य. इम्पॉसिबल फॉर टुमॉरो. आता त्यावर पासपोर्ट आउट म्हणतोय की अशक्य जे आहे ते उद्यापर्यंत. व्हाय सो. त्यावर मिस्टर फॉग म्हणतो असं का. बिकॉज टुमॉरो इज संडे. कारण उद्या रविवार आहे. नेक्स्ट, मंडे रिप्लाइड मिस्टर फॉग. पासपोर्ट आउटच्या त्या वाक्यावर मिस्टर फॉग म्हणतो सोमवार. नो, टुडे इज सॅटरडे. त्यावर पासपोर्ट आउट म्हणतो नाही, आज शनिवार आहे. सॅटरडे इम्पॉसिबल. त्यावर मिस्टर फॉग म्हणतो आजचा शनिवार अशक्य. नेक्स्ट, यस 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 क्राईड पासपोर्ट आउट. आता ठामपणे पासपोर्ट आउट म्हणतो की नाही, आजचाच शनिवार आहे. यू हॅव मेड अ मिस्टेक ऑफ वन डे. वी अराइव्ड 24 hours ahead of time, but there are only 10 minutes left. तू एका दिवसाची चूक केलेली आहेस. आपण 24 तास आधीच पोचलेलो आहे. आता फक्त 10 मिनिटे शिल्लक आहेत. मित्रांनो, आता त्यांचं चॅलेंज संपण्यासाठी शेवटच्या दिवसाचे 10 मिनिटं शिल्लक होते आणि पासपोर्ट आउटने मिस्टर फॉगला त्याची चूक समजवून दिलेली आहे. नेक्स्ट, पासपोर्ट आउट had seized his master by the collar and was dragging him along with irresistible force. पासपोर्ट आउटने आपल्या मालकाला कॉलरने पकडले होते आणि तो त्याच्या यथाशक्तीने त्याला ओढत होता. नेक्स्ट, Phileas Fogg, thus kidnapped, without having time to think, left his house, jumped into a cab, promised £100 to the cabman, and having run over 2 dogs and overturned 5 carriages, reached the Reform Club. अशा प्रकारे जसं काही किडनॅप झाल्याप्रमाणे फिलियास फॉग यांना विचार करायला वेळ न देता त्यांनी घर सोडून टॅक्सीत उडी मारली व कॅबमॅनला म्हणजे त्या टॅक्सीवाल्याला 100 पाऊंड देण्याचे आश्वासन दिले आणि 2 कुत्र्यांवरून पळून जाऊन 5 गाड्या उलटून ते रिफॉर्म क्लबमध्ये पोहोचले. द क्लॉक इंडिकेटेड अ 9:15 व्हेन ही ॲपियर्ड इन द ग्रेट सलून. तो मोठ्या सलूनमध्ये दिसला किंवा तिथे पोहोचला तेव्हा 8:45 वाजलेले होते. Phileas Fogg had accomplished the journey round the world in 80 days. फिलियास फॉगने 80 दिवसात जगभर प्रवास पूर्ण केलेला होता. Phileas Fogg had won his wager of 20,000 pounds. फिलियास फॉगने 20,000 पाऊंडांचा जे वेजर होतं, जी बेट होती, पैज होती, ती जिंकलेली होती. How was it that a man so exact and fastidious could have made this error of a day? How came he to think that he had arrived in London on Saturday, the 21st day of December, when it was really Friday, the 20th, the 79th day only from his departure? इतक्या अचूक आणि वेगवान माणसाने एका दिवसाची ही चूक कशी केली असती? डिसेंबरच्या 21व्या दिवशी तो शनिवारी लंडनला पोहोचलेला होता की जेव्हा तो खरोखरच शुक्रवार होता, 20 तारीख होती आणि 79वा दिवस होता. द कॉज ऑफ द एरर इज व्हेरी सिम्पल. या त्रुटीचे कारण अतिशय सोपे होते. एरर म्हणजे चूक किंवा त्रुटी. फिलियास फॉग हॅड विदाउट सस्पेक्टिंग इट गेन्ड one day on his journey, and this merely because he had travelled constantly eastward. He would, on the contrary, have lost a day had he gone in the opposite direction, that is westward.
फिलियस फॉगला कोणत्याही प्रकारची शंका न येता एक दिवस त्याच्या प्रवासात फायदा झालेला होता. अनडाऊटली त्याला फायदा झालेला होता आणि याचे कारण म्हणजे तो सतत पूर्वेकडे प्रवास करत चालत आलेला होता. उलट त्या विरुद्ध दिशेने म्हणजेच पश्चिमेकडे गेला असता तर तो एक दिवस त्याने गमावलेला असता. In journeying eastward, he had gone towards the sun, and the days therefore diminished for him as many times 4 minutes as he crossed degrees in this direction. पूर्वेकडे प्रवास करताना तो सूर्याच्या दिशेने गेला होता आणि त्यामुळे या दिशेने अंश ओलांडताना 4 मिनिटे त्याच्यासाठी दिवस कमी झालेले होते. नेक्स्ट, देअर आर 360 degrees on the circumference of the earth, and these 360 degrees multiplied by 4 minutes gives precisely 24 hours, that is, the day unconsciously gained. आणि पृथ्वीच्या परिभ्रमणावर 360 डिग्री आहेत. 4 मिनिटांनी वाढलेले हे 360 अंश नेमके 24 तास देतात, म्हणजेच तो दिवस नकळत वाढलेला होता. इन अदर वर्ड्स, व्हाईल फिलियस फॉग गोईंग ईस्टवर्ड सॉ द सन पास द मेरिडियन 80 times. His friends in London only saw it pass the meridian 79 times. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर पूर्वेकडे जाणाऱ्या फिलियस फॉगला 80 वेळा सूर्य पार करताना दिसला, पण लंडनमधल्या त्याच्या मित्रांना तो फक्त 79 वेळा मेरिडियन जवळून जाताना दिसला. दिस इज व्हाय दे अवेटेड हिम ॲट द रिफॉर्म क्लब ऑन सॅटरडे अँड नॉट संडे ॲज मिस्टर फॉग थॉट. म्हणूनच मिस्टर फॉगच्या मते ते शनिवारी रिफॉर्म क्लबमध्ये त्यांची वाट पाहत होते. Next, and Passepartout's famous family watch, which had always kept London time, would have betrayed this fact if it had marked the days as well as the hours and the minutes. आणि पासपार्टआउटच्या प्रसिद्ध कौटुंबिक घड्याळाने नेहमीचा लंडनचा जो वेळ आहे तो राखून ठेवलेला असता, तर दिवस तसेच तास आणि मिनिटे पाहिली असती तर या वस्तुस्थितीचा विश्वासघात झालेला असता. नेक्स्ट, फिलियस फॉग देन हॅड वोन द 20,000 pounds, but as he had spent nearly 19,000 on the way, the pecuniary gain was small. त्यावेळी फिलियस फॉगने 20,000 पाऊंड जिंकले होते, पण वाटेत त्याने सुमारे 19,000 पाऊंड खर्च केले होते, त्यामुळे त्याचा फायदा कमी होता. इथं पिक्युनियरी एक शब्द आलेला आहे, त्याचा अर्थ आर्थिक फायदा. नेक्स्ट, हिज ऑब्जेक्ट वॉज हाऊ एव्हर टू बी व्हिक्टोरियस अँड नॉट टू विन मनी. पण त्याचा उद्देश विजयी होणे होता, पैसे कमविणे नाही. He divided the 1,000 pounds that remained between Passepartout and the unfortunate Fix, against whom he cherished no grudge. त्याने पासपार्टआउट आणि दुर्दैवी फिक्स, हा फिक्स कोण? डिटेक्टिव्ह फिक्स, ज्याने मिस्टर फॉगला सुरुवातीला अडवलं होतं आणि त्यामुळे त्यांना असं वाटायचं की आपल्याला उशीर झालेला आहे. या फिक्स यांच्यामध्ये राहिलेले 1,000 पाऊंड विभागले. फिक्सबद्दल त्याला कोणताही राग आलेला नव्हता. इथे एक शब्द आहे ग्रज, म्हणजे राग किंवा द्वेष. ही डिडक्टेड हाऊ एव्हर फ्रॉम पासपार्टआउट्स शेअर द कॉस्ट ऑफ द गॅस विच हॅड बर्न इन हिज रूम फॉर 1920 hours फॉर द सेक ऑफ रेग्युलॅरिटी. मात्र या रेग्युलॅरिटीसाठी आपल्या खोलीत 1,200 तास जळालेल्या गॅसची किंमत त्याने पासपार्टआउटच्या शेअरमधून कापली. नेक्स्ट, दॅट इव्हिनिंग मिस्टर फॉग, ॲज ट्रँक्विल अँड फ्लॅगमॅटिक ॲज एव्हर सेड टू औदा, इज अवर मॅरिज स्टील ॲग्रीएबल टू यू. त्या संध्याकाळी मिस्टर फॉग स्तब्ध व गंभीरपणे औदाला म्हणाला,
आपल्या लग्नाला अजूनही तुझी सहमती आहे का? नेक्स्ट, मिस्टर फॉग replied she, "It is for me to ask that question. You were ruined, but now you are rich again." आता त्यावर अवधा म्हणते, उत्तरते, मिस्टर फॉग, हे प्रश्न विचारणं माझं काम आहे. तुम्ही उद्ध्वस्त झाला होतास, पण आता तुम्ही पुन्हा श्रीमंत झाला आहात. इथे एक शब्दाला रिओन्ड म्हणजे उद्ध्वस्त होणे. Pardon me, madam, my fortune belongs to you. If you had not suggested our marriage, my servant would not have gone to the Reverend Samuel Wilson's. I should not have been apprised of my error and... मॅडम, मला माफ करा, माझं नशीब तुमचंच आहे. जर तुम्ही आपलं लग्न सुचवलं नसतं तर माझा नोकर रेव्हरंड सॅम्युअल विल्सनकडे गेला नसता आणि मला माझी चुकीची दुरुस्ती करताच आली नसती. आणि असं म्हणून तो त्याचं वाक्य अपूर्ण सोडतो. नेक्स्ट, डिअर मिस्टर फॉग सेड द यंग वुमन. आता त्यावर अवधा म्हणते की प्रिय मिस्टर फॉग. त्यावर डिअर अवधा रिप्लाइड फिलियस फॉग. फिलियस फॉग हा उत्तरतो की प्रिय अवधा, म्हणजे त्यांनी एकमेकांना स्वीकारलेलं आहे. It need not be said that the marriage took place 48 hours after and that Passepartout, glowing and dazzling, gave the bride away. Had he not saved her, and was he not entitled to this honor? 48 तासानंतर हे लग्न झालं असं म्हणायची गरज नाही आणि चमकदार आणि लुकलुकणाऱ्या पासपार्टआउटने वधूला सोडून दिलं असं म्हणायची सुद्धा गरज नाही. त्याने तिला वाचवलं नव्हतं का आणि त्याला हा सन्मान मिळण्याचा अधिकार नव्हता का? म्हणजेच काय मित्रांनो, मिस्टर फॉगने त्याच्या प्रवासादरम्यान या अवधाला वाचवलं होतं आणि त्याच्या सन्मानार्थ त्याला तिच्याशी लग्न करण्याचा जो योग येणार होता त्याबद्दल हा पॅसेज दिलेला आहे. नेक्स्ट, द नेक्स्ट डे ॲज सून ॲज इट वॉज लाईट पासपार्टआउट रॅप्ड vigorously at his master's door. Mr. Fogg opened it and asked, "What's the matter, Passepartout?" दुसऱ्या दिवशी प्रकाश पडताच पासपार्टआउट आपल्या मालकाचा दरवाजा जोरात वाजवतो. तसं मिस्टर फॉगने ते उघडलं आणि विचारलं, काय झालं पासपार्टआउट? व्हॉट इज इट सर? व्हाय आय हॅव जस्ट दिस इन्स्टंट फाउंड आउट. सर, काय आहे? का मला हे आत्ताच कळालेलं आहे. त्यावर मिस्टर फॉग म्हणतो, व्हॉट? काय? दॅट वी माईट हॅव मेड द टूर ऑफ द वर्ल्ड इन ओनली 78 days. आपण अवघ्या 78 दिवसातच जगाची भ्रमंती पूर्ण केलेली आहे. नो डाऊट, रिटर्न मिस्टर फॉग, बाय नॉट क्रॉसिंग इंडिया. But if I had not crossed India, I should not have saved Avda. She would not have been my wife and... आता मिस्टर फॉग म्हणाला, भारत ओलांडून ही जगभ्रमंती शक्य नव्हती. पण जर मी भारत ओलांडला नसता तर मी अवधाला वाचवू शकलो नसतो व ती माझी पत्नी झाली नसती. आणि इथं सुद्धा त्यांनी त्याचं वाक्य अपूर्ण ठेवलेलं आहे. नेक्स्ट, मिस्टर फॉग क्वाइटली शट द डोअर. आता मिस्टर फॉगने शांतपणे दरवाजा बंद केलेला होता. फिलियस फॉग हॅड वोन हिज वेजर अँड हॅड मेड हिज जर्नी अराउंड द वर्ल्ड इन 80 days. फिलियस फॉगने आपली पैज जिंकलेली होती आणि 80 दिवसात त्याने जगभर प्रवास केलेला होता. टू डू धिस ही हॅड एम्प्लॉईड एव्हरी मीन्स ऑफ कन्व्हिनियन्स, स्टीमर्स, railways, carriages, yachts, trading vessels, sledges, elephants. आता हा प्रवास करताना त्याने वेगवेगळ्या साधनांचा उपयोग केला होता. तिथं साधनांची नावे दिलेली आहे. त्याने जहाज, रेल्वे, डबे, नौका, व्यापारी जहाजे, स्लेज आणि हत्ती या सर्व साधनांचा वापर केलेला होता. नेक्स्ट,
The eccentric gentleman had throughout displayed all his marvelous qualities of coolness and exactitude. त्या विक्षिप्त गृहस्थाने आपले सर्व अद्भुत शांतपणा आणि अचूकतेचे गुण प्रदर्शित केलेले होते. But what then? What had he really gained by all this trouble? What had he brought back from this long and weary journey? पण मग काय, या सगळ्या त्रासामुळे त्याला नेमकं काय मिळालं होतं? या लांबलचक व थकलेल्या प्रवासातून त्याने काय आणलेलं होतं? इथे एक शब्द आहे वेरी, म्हणजे थकलेल्या. नेक्स्ट, नथिंग से यू, परहॅप्स सो, नथिंग बट अ चार्मिंग वुमन हू स्ट्रेंज ॲज इट मे ॲपियर मेड हिम द हॅपीएस्ट ऑफ मेन. कदाचित तुम्हाला असं वाटेल काहीच नाही, तुम्ही असं म्हणू शकता, थोडेसे विचित्र, पण एका आकर्षक स्त्रीशिवाय दुसरं काहीही त्याने आणलेलं नव्हतं. त्याला अशी स्त्री मिळाली होती की ती त्याला आनंदी बनवेल. मित्रांनो, आपण या लेसनच्या शेवटच्या वाक्याकडे वळतोय. ट्रूली वुड यू नॉट फॉर लेस दॅन दॅट मेक द टूर अराउंड द वर्ल्ड. खरोखर तुम्ही त्यापेक्षा कमी काळ जग भ्रमंती करणार नाही का? अशा पद्धतीने या लेसनचा इथं एंड होतो. मित्रांनो, चॅप्टर नंबर 37मध्ये मिस्टर फॉग, पासपोर्ट आउट आणि औदा हे रिफॉर्म क्लबमध्ये पोचतात व त्यांची पैज जिंकतात हे दाखवलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात मिस्टर फॉग हा औदाला कन्फर्म करून सांगतो की तू माझ्याशी लग्न करशील का? आणि तीसुद्धा ती ॲप्रुव्हल करते, तिला संमती देते व शेवटी हा लेसन संपतो. मित्रांनो, हा लेसन तुम्हाला कसा वाटला, हा पार्ट तुम्हाला कसा वाटला, तुमच्या कमेंटद्वारे तुम्ही मला कळवा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझे प्रत्येक व्हिडिओज लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, इयत्ता 12वीचे इतर व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत येण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन लेक्चरसह. तोपर्यंत धन्यवाद.